एजे न्यूज गे स्वागत। क्रिकेट पंद्यावली सोलु गेलु समानवागी स्वीकरिसबेकु अंदागा अदु क्रीडा स्फूर्तियागुत्तदे। बेळगावियल्ली अनिल बेनके क्रिकेट पंद्यावली भागवहिसि बेळगावी क्रिकेट प्रेमिगळन्नु रंजिसिद्दारे एंदु शासक अनिल बेनके हेळिद्दारे। बेळगावी नगरद सरदार मैदानदल्लि अनिल बेनके टेनिस बॉल क्रिकेट पंद्यावलिय फैनल म्याच् नल्लि प्रशस्ति समारंभद कार्यक्रमद मुन्न मातनाडिदरु। देशद विविध भागगळिंद जम्मू काश्मीर तंड सह बेळगावी क्रिकेट पंद्यावलियल्लि भागवहिसि बेळगावी क्रीडा प्रेमिगळ मनस्सु गेद्दिद्दारे। ಅಲ್ಲದೆ ಬೆಳಗಾವಿ ನಗರದ ಜನರು ಸಹಕಾರ ನೀಡಿದ್ದಾರೆ। ಬೆಳಗಾವಿ ಸರ್ದಾರ್ ಮೈದಾನದಲ್ಲಿದೆ ಎಂದು ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ ಎನ್ನುವುದು ಕಾದು ನೋಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಎಂದರು। ನಾಸಿಕ್ ಪುಣೆ ಮುಂಬೈ ಸೇರಿದಂತೆ ದೇಶದ ವಿವಿಧ ಭಾಗಗಳಿಂದ ಆಗಮಿಸಿ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದು ಹೆಮ್ಮೆಯ ಸಂಗತಿ। ಅಲ್ಲದೆ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಟೆನಿಸ್ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜಿಸಲಾಗಿದೆ। ಆದಾಗಿನಿಂದಲೂ ಕೂಡ ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರು ಯಾವುದೇ ಅಹಿತಕರ ಘಟನೆ ನಡೆಯದಂತೆ ನೋಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ಮುಂಬರುವ ದಿನದಲ್ಲಿ ಸರ್ದಾರ್ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜಿಸಲಾಗುವುದು ಎಂದಿದ್ದಾರೆ। ಪ್ರಥಮತ ದೇಶದ ಕಾನ್ಯಾಕೋಬ್ರಾತೂನ್ ಮಲವಡತೆ ಜಮ್ಮು ಕಾಶ್ಮೀರ ते बेंगलोर खालीपर्यंत या टीम भाग घेतली। जम्मू काश्मीर की टीम त्या बाळूने आणली होती। पहिली मैच जिंकली दुसरी मैच हारली। पण आज पण त्या मोहन मोरेच्या टीममध्ये जम्मू काश्मीरचे दोन प्लेयर खेळत होते। एकूणच देशाच्या कानाकोपऱ्यातून दिग्गज असे खेळाडू यावेळी बघायला मिळाले। आणि मला वाटतं ते दुबई शारजा मलेशिया इथं सर्व सगळीकडे खेळून मॅन ऑफ दी मॅच मॅन ऑफ दी सिरीज घेतलेले लोक आज आपण बघायला मिळाले। म्हणून विशेष करून बेळगावच्या जनतेचं अभिनंदन धन्यवाद। कारण एवढं सहकार असं लाभेल असं वाटत नाही। पण एवढे तुम्ही टेनिस बॉल क्रिकेट प्रेमी आहे की क्रिकेट मॅच म्हटल्यानंतर सरदार मैदानची बघण्यासाठी तुमची आवश्यकता किंवा तुमची इच्छा फार असते। आणि म्हणूनच आम्ही सरदार मैदानावरतीच क्रिकेट का ठेवतो। तेवढ्या आवडीनं मी मुंबईला बेंगळूरला गेल्यानंतर प्लेयर भेटल्यानंतर तुमच्या सरदार मैदानावरती कधीही टुर्नामेंट होतोय म्हणतात। म्हणजे या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे आणि एक टेनिस बॉलसाठी वैशिष्ट्य आहे। त्यामुळे तुमचं सर्वांचं अभिनंदन। जो जिकेल किंवा हरेल ही नंतरची गोष्ट। पण गेले 13 दिवस बेळगावकरांनी याचा पुरा पुरा आनंद उठवलाय। शांततेने सर्व जनतेने हा क्रिकेट सामने बघितले आहेत। त्याचबरोबर सर्व देशाच्या मुंबई असू देत पुणे असू देत नाशिक असू देत पनवेल असू देत या सर्व भागातून देशाच्या भागातून आलेल्या सर्व क्रिकेटपटूंचं धन्यवाद अभिनंदन। त्याचबरोबर विशेष करून पोलीस डिपार्टमेंटचं सर्वांतर्फे अभिनंदन। सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून सन्मान करा। पोलीस डिपार्टमेंट या सन्मान मानवे कन्मेले फर्स्ट डेट इन द इवन तंक ಏನು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟು ಘಟನೆ ಆಗಿಲ್ಲ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ತತ್ಪರ ಆಗಿದ್ರಿ। ಅಲರ್ಟ್ ಆದ್ಮೇಲೆ ಬೆಳಗಾವಿ ಪೊಲೀಸರ ಎಲ್ಲಾ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದು ಆಫೀಸರ್ ಇಟ್ಕೊಂಡು ತಳಮಟ್ಟದಂತ ಎಲ್ಲಾ। ಬೆಳಗಾವಿ ಉತ್ತರ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕ ಅನಿಲ್ ಬೆನಕೆ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ 5ನೇ ಟೆನಿಸ್ ಬಾಲ್ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ವಿಜಯಶಾಲಿಯಾದ ತಂಡಕ್ಕೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಮತ್ತು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜಿಸಿ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಹೊಸ ಹೊಸ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಹೊರತೆಗೆಯುವ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಬೇಕೆಂದು ಕರೆಯನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲದೆ ಬೆಳಗಾವಿ ಉತ್ತರ ಮತಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪಥದತ್ತ ಕೊಂಡೊಯ್ಯುತ್ತಿರುವ ಶಾಸಕ ಬೆನಕೆಯವರು ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಎಂದರೆ ಬೆಳಗಾವಿ, ಬೆಳಗಾವಿ ಎಂದರೆ ಕ್ರಿಕೆಟ್ ಎನ್ನುವ ಇತಿಹಾಸವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿದ್ದು ಶಾಸಕ ಅನಿಲ್ ಬೆನಕೆಯವರು ಎಂದಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಬೆಳಗಾವಿ ಗ್ರಾಮೀಣ ಬಿಜೆಪಿ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ಸಂಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಮಾತನಾಡಿದ್ದು ಶಾಸಕ ಅನಿಲ್ ಬೆನಕೆ ಅವರ ವಿಕೆಟ್ ತೆಗೆಯಬೇಕೆಂದು ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಪ್ರಯಾಸ ನಡೆಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಶಾಸಕ ಬೆನಕೆ ಅವರು ಎಲ್ಲರ ವಿಕೆಟ್ ತೆಗೆದಿದ್ದಾರೆ ಎಂದರು. ಬೆಳಗಾವಿ ಉತ್ತರ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಕ್ರೀಡಾ ಸ್ಫೂರ್ತಿ ಮೆರೆಯುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸು ಗೆದ್ದಿದ್ದಾರೆ. ಮುಂಬರುವ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿಯೂ ವಿಜಯ ಸಾಧಿಸಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟದ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಆಯೋಜಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಎಂದು ಆಯೋಜಿಸಬೇಕೆಂದು ಈ ವೇಳೆ ಸಂಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಬೆನಕೆ ಅವರಿಗೆ ಶುಭವನ್ನ ಹಾರೈಸಿದ್ದಾರೆ. ಕ್ರಿಕೆಟ್ಚಾ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ನವರ್ಜೋ ಯಾ ಭಾಗಾಚಿ ಆಮದಾರ್ ಅನಿಲ್ ಬೆನಕೆ ಸಾಹೇಬ್, ಬೆಳಗಾವ್ ದಕ್ಷಿಣಚೆ ಆಮದಾರ್ ಅದರ್ನಿ ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್, ಮಾಜಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಮಹಂತೇಶ್ ಕವಟಗಿಮಠ, ಬುಡಾಚಿ ಚೇರ್ಮನ್ ಸಂಜಯ್ ಬೆಳಗಾವ್ಕರ್, ರವಿರಾಜ್ ಪಾಟೀಲ್, ಜಯಪ್ರಕಾಶ್ ಜಿ, ರಾಮಚಂದ್ರ ಮಂಡೋಲ್ಕರ್, ವಿಜಯ್ ಜಾಧವ್, ನಿಖಿಲ್, या ठिकाणी अनिल बेनकेंच्यावर प्रेम करणारे सगळी मान्यवर मंडळी उपस्थित खेळाडू,
मराठीचे गाणं होतं क्रिकेटवरती, जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. जीवनामध्ये मिळालेल्या संधीचं सोनं करून जो यशस्वी होतो तो जीवनाच्या क्रिकेटच्या मैदानात सुद्धा सामनावीर म्हणून चमकतो. आणि नानिल बेंडकेने ढोल ताशा स्पर्धा ठेवून बघराल अनेक लोकांचे ढोल फोडले. आज क्रिकेटच्या मैदानामध्ये ही जी ट्रॉफी आयोजित करून जे वातावरण बेळगाव शहरात केले, अनेक लोक अनिल बोंडके बॅटिंग विकेट काढावं म्हणून बसले होते, पण तेच ग्रीन बोल्ड झाले. आणि अनिल बोंडके जे करायचं ते आपलं करून होते. माणसाकडे काहीतरी शिकायला पाहिजे. थोडस आम्ही थोडस म्हणत होतो, साडेचार वर्ष हा माणूस बॉल आणि बॅट कुठं ठेवला तर समजलं नाही. पण असं बॉल काय पाडला बॅट बाहेर काढला की अनेक खेळाडू आपापल्या घरात बसून टीव्ही पाहायला लागलेत. असा हा अनिल बेंडके बेळगावचं वातावरण बदलला. या क्रिकेट ट्रॉफीचा मागचा उद्देश इतकाच आहे. अनिल बेंडके असतील, अभय पाटील असतील, बेळगाव शहराचा विकास करत असताना अभय पाटील पतंग उत्सव करतात, तिथं आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू आणून बेळगावचे भव्यता आणि दिव्यता वाढवलेत. आणि अनिल बेंडके क्रिकेटच्या मैदानाच्या माध्यमातून मुंबईचे खेळाडू बेळगावमध्ये येऊन या मातीचा सुगंध मुंबईला घेऊन जाणार आहे. अनिल बेंडकेचे जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. गेली 13 दिवस कधी बोलवतो कधी बोलवतो म्हणून वाट बघत होतो. हा बाबा का आम्हाला बोलवा ना, आणि म्हटलं का आम्हाला यायला येते की नाही कुणाच ठाऊ. पण आज सकाळी फोन आला आणि दुपारपर्यंत वाट बघत बसलेलो कधी येणार मैदानात जाऊ म्हणून. कारण इथं वातावरण तरुण मुलांना प्रोत्साहन द्यावं क्रिकेट. आणि खास करून माझ्या खेळाडूंना एवढीच विनंती आहे, खेळाच्या मधून इतकंच घ्या, खेळाच्या मैदानात हरतो तो मी जिंकलेल्याचं अभिनंदन करतो, जिंकण्यासाठी मैदानात उतरतो, पण हरला म्हणून कधी डगमगत नाही. आणि खेळणारे खेळाडू हरलेले आणि जिंकलेले एकमेकांचं हस्तांतरण करत अभिनंदन करतात. खास चुकून जर राजकारणात असत तर किती चांगलं झालं असतं. आम्ही निवडणुकीच्या वेळी भांडतो आयुष्यभर कोणच बघत नाही हे असं अजून आहे. राजकारणात सुद्धा खेळाचं वैशिष्ट्य यावं. मला फक्त इतकंच सांगायचं आहे, खेळाच्या मैदानात जे जिंकलेत आणि हरलेत त्या नाही. मी नेहमी सांगत असतो, माना की दुनिया का दस्तूर जो जीता वही सिकंदर, माना की दुनिया का दस्तूर जो जीता वही सिकंदर, लेकिन जो हार कर जीरो को जीत ले वो बाजीगर होता है. अरे तेरा सिकंदर आणि बाजीगर अनिल बेंडकेने बेळगावात आणून ठेवले. पोलीस लोक सुद्धा असं ड्युटी करायला लागले, ज्या मायला म्हटलं असं दररोज केलं तर किती चांगलं होईल. कारण त्यांना सुद्धा खेळाचा आनंद घ्यायला लागला. खेळाच्या मैदानाचं जे वातावरण सगळे खेळाडू सगळं बघितल्यानंतर आम्हाला मी वाटलं आम्ही मी भरू काय. कारण मी कॉपी करत नाही ना, अभय पाटलाची कॉपी करतो ना अनिल बेंडके मी बनायचा प्रयत्न करत नाही. त्यांचं त्यांनी आहे की अभय पाटील दुसरा बनू शकत नाही, अनिल बेंडकेही दुसरा बनू शकत नाही, हेही आटक दुसरा कोण बनू शकत नाही. त्यामुळे तुम्ही क्रिकेट करा, अभय पाटील रंग बांधतात पतंग उडवतात ते तुम्हीच करा. मला कधीतरी माहिती देता तुमचं दोघांचं कौतुक करतो, तुमचं माझं मी बघतो. धन्यवाद.
ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಗರ ಸದಸ್ಯರಾದಂತಹ ಗಿರೀಶ ದೊಂಗಡೆ, ಪ್ರಮೋದ್ ಆರಿಫ್ ಬಾಳೆಕುಂದ್ರಿ ಮತ್ತು ಮೋಹನ್ ಮಾಳ್ವೇಕರ್ ಸೇರಿದಂತೆ ಇನ್ನಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ತಾಜಾ ಸುದ್ದಿಗಾಗಿ ಎಜೆ ನ್ಯೂಸ್ 24x7 ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಒತ್ತಿ ತಪ್ಪದೇ ಲಿಂಕ್ ಶೇರ್ ಮಾಡಿ.